नमस्कार मंडळी, मराठी गार्डनर या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत। आज आपण होम गार्डनिंगचा 13वा भाग करत आहोत। कोरफडीचं आयुर्वेदिक महत्त्व तुम्ही जाणताच। आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कोरफडीचा वापर करताना काय काळजी घ्यावी लागते ते पाहणार आहोत। तसेच उरलेली जी कोरफड असते ती स्टोअर करायची कशी ते आज आपण पाहणार आहोत। चला तर व्हिडिओला सुरुवात करूया। आवश्यकतेनुसार आपण कोरफडीचं पान काढून घेतले आहे। कोरफडीच्या कापलेल्या भागामधून पिवळ्या रंगाचा एक द्रव पदार्थ बाहेर येत असतो। हा खूप कडू असतो, तसेच हा अपायकारक आहे असे म्हटले जाते। त्यामुळे त्वचेला त्रास होऊ शकतो। तसेच ॲलोवेरा ज्यूस ह्याच्या माध्यमातून जर हा पोटामध्ये गेला तर त्याचा त्रास होऊ शकतो। त्यामुळे तो पहिले काढून घेणे खूप गरजेचे आहे। तो कसा काढायचा ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू। जो कापलेला भाग आहे तो आपण पाण्यामध्ये बुडवून जो लॅटेक्स आहे तो आपण काढण्याचा प्रयत्न करत आहोत। लॅटेक्स थोडासा साफ केल्यानंतर त्याच्या बाजूचा थोडासा भाग आपण कापून घेत आहोत। त्यानंतर आपण कोरफडीच्या पानाच्या ज्या काटेदार बाजू असतात त्या आधी आपण काढून घेत आहोत। त्यानंतर आपण कोरफडीचे जे पान आहे त्याचे आपण बारीक बारीक तुकडे करून घेत आहोत। या कोरफडीच्या तुकड्यांना आपण एका पाण्याच्या भांड्यात 20 ते 25 मिनिटे ठेवत आहोत, जेणेकरून जो कापलेला भाग आहे त्या ठिकाणी जो लॅटेक्स आहे तो त्या पाण्यामध्ये उतरेल व ही पाने ती साफ होतील। कापलेला भाग थोडासा साफ केल्यानंतर आपण कोरफडीच्या साली आहेत त्या आपण काढून घेत आहोत। Subscribe now and press the bell icon. Never miss an update. याला आपण चांगले 2-3 वेळा धुवून घेतले आहे। ज्या राहिलेल्या साली आहेत त्यात आपण काढून घेत आहोत। जर तुम्ही याचा वापर ज्यूसमध्ये करणार असाल तर तुम्हाला या साली काळजीपूर्वक काढाव्या लागतील। जे मोठे मोठे तुकडे आहेत ते आता आपण बारीक करून घेत आहोत। ही कोरफड आता वापरण्यासाठी तयार झाली आहे। तयार झालेली कोरफड तुम्ही ताजी वापरू शकता किंवा जर तुम्हाला ही स्टोअर करून ठेवायची असेल तर ती कशी करायची ते आता आपण पाहूया। अशा प्रकारे तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये किंवा एखाद्या झिप लॉकवाल्या पिशवीमध्ये तुम्ही हे कोरफडीचे तुकडे ठेवून ते डीप फ्रीजरमध्ये ठेवून ते तुम्ही स्टोअर करू शकता। दुसरी जी मेथड आहे त्यामध्ये आपण जे कोरफडीचे तुकडे होते ते मिक्सरला लावून घेतले आहेत व त्यापासून कोरफडीचा रस तयार केला आहे व तो हा तयार केलेला रस बर्फाचे ट्रे असतात त्यामध्ये आपण भरून ते डीप फ्रीजमध्ये ठेवत आहोत।
अशा प्रकारे तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही याचा वापर करू शकता। अशा प्रकारे राहिलेली कोरफड तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने बराच काळ स्टोअर करून ठेवू शकता। तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली ते मला खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून सांगा व व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा। आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद।